नमस्कार, माझं नाव डॉक्टर राजेश त्र्यंबक बिराजदार. मी महात्मा फुले महाविद्यालयामध्ये भूगोल या विभागामध्ये प्राध्यापक म्हणून काम करतो आहे. आज जो वर्ग आहे, ज्या वर्गाचं लेक्चर आपण घेणार आहोत, त्या FYBA या वर्गासाठी प्राकृतिक भूगोल या विषयातील प्राकृतिक भूगोलाची स्वरूप आणि व्याप्ती या विषयी आपण सविस्तर PPT मार्फत आजचं लेक्चर पाहणार आहोत. प्राकृतिक भूगोलातील जे स्वरूप आणि व्याप्ती जी आहे या विषयासंबंधीची, तर ते आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. की जो प्राकृतिक भूगोलातील महत्त्वाचा किंवा महत्त्वाची भूमिका बजावणारा पॉईंट आहे की पूर्ण सिलेबस हा जो आहे तो या प्राकृतिक भूगोलातील स्वरूप आणि व्याप्ती याच्या संबंधीमध्ये आहे. तर याच्या सुरुवातीला आपण पाहणार आहोत प्रस्तावना. तर प्राकृतिक भूगोलाची किंवा प्राकृतिक भूगोल किंवा भूगोल ही विज्ञानाची प्रमुख ज्ञानशाखा आहे असं समजलं जातं, ज्यालाच की आपण म्हणतो ज्योग्राफी इज द मदर ऑफ ऑल सायन्सेस. सर्व शास्त्रांची ही जननी आहे. 2 वर्षापासून या अभ्यासाला सुरुवात झाली, म्हणजे भूगोल या विषयाचा अभ्यास ज्योग्राफरांनी किंवा भूगोल तज्ञांनी 2000 वर्षापासून सुरुवात केलेली. इरिडस टेनिस हा जो काही ग्रीक ज्योग्राफर होता, त्यांनी ख्रिस्तपूर्व म्हणजे इसवी सन पूर्व 234 मध्ये भूगोल या शब्दाबद्दल सर्वात प्रथम स्पष्टीकरण केलं. म्हणून ह्याला असं म्हटलं जातं की भूगोलाचा जनक इरिडस टेनिस हा जो काही ग्रीक ज्योग्राफर आहे, त्याला भूगोलाचा जनक असं म्हणून देखील संबोधलं जातं. आता भूगोल म्हणजे काय नेमकं, तर जिओ आणि ग्राफी, ज्योग्राफीलाच भूगोल असं म्हटलं जातं. जिओ म्हणजे पृथ्वी आणि ग्राफी म्हणजे वर्णन, म्हणजे पृथ्वीचे वर्णन करणारे शास्त्र म्हणजे भूगोल होय. 18व्या शतकापासून भूगोल हा एक स्वतंत्र विषय म्हणून अभ्यासला जाऊ लागला. त्यापूर्वी सर्व विषयांसोबत भूगोलाचा अभ्यास केला जायचा, पण 18व्या शतकामध्ये भूगोल हा एक विषय अस्तित्वात आलेला आहे. तर प्राकृतिक भूगोलाची व्याख्या आपल्याला बघायची. आता आपण अगोदर जे बघितलं थोडक्यात प्रस्तावना आणि भूगोलाची व्याख्या पाहिलेली आहे. तर आता प्राकृतिक भूगोलाची व्याख्या पाहत असताना भूपृष्ठावरील विविध वैशिष्ट्यांचा, स्वरूपांचा, तसेच त्या ठिकाणच्या असणाऱ्या क्षेत्रीय वितरणांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे प्राकृतिक भूगोल होय. हे यंग थिट्स या ज्योग्राफरने सांगितलेली व्याख्या आहे. दुसरी व्याख्या जी आहे ती माजिद हुसेनची 2018 मध्ये पुस्तक जे पब्लिश केलं त्या पुस्तकामध्ये ही व्याख्या आहे. प्राकृतिक भूगोल म्हणजे पृथ्वीवरील मूलभूत अवरणांचा उदय, उत्पत्ती, विकास, वितरण आणि कार्यकरण भाग व परस्परावलंबित्व यांच्या संदर्भात केलेला अभ्यास होय. म्हणजेच थोडक्यात भूगोल म्हणजेच काय, पृथ्वीवर असणाऱ्या नैसर्गिक पर्यावरणाचा पूर्णपणे सखोलपणे अभ्यास करणे म्हणजेच भूगोल होय. आता हे प्राकृतिक भूगोलाचे स्वरूप आपल्याला पाहिजे की जे स्वरूप आणि व्याप्ती या टॉपिक मध्ये आपण जे पाहणार आहोत, हे प्राकृतिक भूगोलाचे स्वरूप आहे, ज्याच्यामध्ये वर्णनात्मक स्वरूप, वितरणात्मक स्वरूप, गतिमान स्वरूप, शास्त्रीय स्वरूप, अंतर्देशकीय स्वरूप, उपयोजित स्वरूप, क्रमबद्ध स्वरूप, या 7 घटकांच्या मार्फत आपण भूगोल विषयाचे स्वरूप स्पष्ट करू शकतो. त्या आता पूर्ण एक एक टॉप पॉइंट वाईज आपण पाहणार आहोत. पहिला जो पॉइंट आहे तो वर्णनात्मक स्वरूप. सुरुवातीच्या काळात या विषयाचे म्हणजे भूगोल या विषयाचे स्वरूप कसं होतं, तर वर्णनात्मक म्हणजे वर्णन करणं. एखाद्या ठिकाणी गेलं की वर्णन करायचं आणि त्याच्यावरती माहिती सांगणं म्हणजेच वर्णनात्मक स्वरूप हे सुरुवातीला होतं. वर्णनात्मक स्वरूपामध्ये प्राकृतिक किंवा नैसर्गिक घटकांचे वर्णन काही मोजक्या शब्दांच्या मदतीने केले जाते. उदाहरणार्थ कसं, उंच डोंगर रांग, उंच पर्वत रांग, खोल दर्या, असे थोडक्यात त्या ठिकाणी भौगोलिक घटकाची माहिती सांगितली जाते. वाहणारे नदी, झरे, हे धबधबे, उंचावरून पडणारे धबधबे, हे थोडक्यात त्याचे उदाहरण आपल्याला त्याच्यामार्फत सांगता येते. भूगोल तज्ञांनी ज्या वेळेस प्रवास केला वेगवेगळ्या ठिकाणी, ज्यावेळेस भूगोल तज्ञ फिरायला जायचे किंवा फिरायचे व्यापारा संबंधित असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टींची माहिती किंवा संशोधन करण्यासाठी जे वेगवेगळ्या ठिकाणी जायचे, त्यावेळेस त्यांनी जे माहिती जे घटक पाहिले ते आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये ते वर्णन करायचे, म्हणजेच वर्णनात्मक स्वरूप त्याला प्राप्त व्हायचं कुठल्याही भौगोलिक घटकाला. आता या वर्णनात्मक स्वरूपामध्ये कुठल्याही प्रकारच्या साधनांचा किंवा सांख्यिकी माहितीचा, नकाशे, तथ्ये यांचा वापर न करता फक्त शब्दांमध्ये त्याची माहिती द्यावी. म्हणजे नकाशेच्या मार्फत सांगायचं नाही, काय नाही, फक्त वर्णन करायचं. जसं मी सांगितलं की उंच पर्वत रांग, त्याला कुठं नकाशे दाखवायचं नाही किंवा त्याला कुठल्याही गोष्टीमध्ये समाविष्ट करायचं नाही किंवा कुठल्याही माध्यमाच्या मार्फत सांगायचं नाही, तर फक्त वर्णन करायचं की उंच पर्वत रांग, वाहणारे नदी, तर हे मार्फत आपण ज्याला की वर्णन करतो हे वर्णनात्मक स्वरूप हे प्राकृतिक भूगोलाच्या संबंधित आहे. उदाहरणार्थ बघा की पर्वत, नद्या, सागरी बेटे, समुद्र, किनारे व इतर नैसर्गिक घटकांचे फक्त वर्णनच केले जाते. म्हणजे वर्णनात्मक स्वरूपामध्ये एखाद्या घटकाची किंवा एखाद्या भौगोलिक घटकाची माहिती सांगणे जी की थोडक्याने मोजक्या शब्दात असते त्यालाच वर्णनात्मक स्वरूप असं म्हटलं जातं. म्हणजे प्राकृतिक भूगोलाचं किंवा प्राकृतिक भूगोलाच्या स्वरूपामधील हा पहिला पॉइंट आहे वर्णनात्मक स्वरूप. त्यानंतर जे आहे ते वितरणात्मक स्वरूप. आता वितरणात्मक स्वरूप
प्राकृतिक भूगोलाचे वितरणात्मक स्वरूप म्हणजे काय वेगवेगळ्या ठिकाणी असणारे भौगोलिक घटक हे वेगवेगळे आहे म्हणजे काय जगामध्ये पृथ्वीवर सर्व ठिकाणी भौगोलिक घटकांचे वितरण समान असं नाहीये ते वेगवेगळ्या प्रकारे आहे म्हणजे दऱ्या पर्वत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे काही ठिकाणी सपाट प्रदेश आहे काही ठिकाणी वाळवंट आहे काही ठिकाणी उंच पर्वतरांग आहे काही ठिकाणी खोल दऱ्या आहेत मग हे वितरण जे आहे ते पूर्णपणे वेगळं आहे म्हणून प्राकृतिक भूगोल वितरणात्मक स्वरूप निर्माण होऊ लागलं वेगवेगळ्या ठिकाणांची वितरणाची माहिती मिळू लागली या वितरणात्मक स्वरूपाच्या माध्यमातून वितरणात्मक स्वरूपामुळे भूगोल विषयाची व्यापकता वाढली व्यापकता कशी वाढू लागली तर वितरण वेगवेगळं असेल तर त्या ठिकाणी लोक जाऊ लागली लोक पाहायला लागली संशोधन त्या ठिकाणी व्हायला लागले म्हणजे फक्त पर्वत प्रदेश इथं आहे थोडक्यात जगातील सर्वात उंच पर्वतरांग जी आहे ती हिमालय पर्वतरांग आहे तर त्या ठिकाणी लोक येऊ लागले म्हणजे त्या ठिकाणचा व्यापकता किंवा त्या ठिकाणी लोकांच्या येण्याचं प्रमाण त्या ठिकाणचं असणारं महत्व हे वाढत जाऊ लागलं प्राकृतिक घटकांचे विश्लेषण अधिक चांगल्या प्रकारे करता येऊ लागले म्हणजे वितरणात्मक स्वरूपामुळे वेगवेगळ्या ठिकाणच्या प्राकृतिक घटकांची माहिती ही चांगल्या प्रकारे देता येऊ म्हणजे थोडक्यात त्या वाळवंटी प्रदेश कारण तिथे पूर्णपणे वाळवंटी प्रदेश विस्तारलेला असेल तसं वितरण त्या ठिकाणी फक्त वाळवंटी प्रदेशाचं झालं तर वाळवंटी प्रदेश आपण पर्वतीय प्रदेश फक्त पर्वतच आहे तिथे कुठलाही सपाट भाग नाहीये तर त्याला पर्वतीय प्रदेश आपण असं म्हणतो म्हणजे वितरणानुसार त्या प्रदेशाला नाव देण्याची प्रथा ही त्या कारखान्यात चालू झाली की जी वितरणात्मक स्वरूपामुळे काही ठिकाणी आपण डोंगराळ भाग सपाट मैदानी प्रदेश किनारपट्टीय प्रदेश हे असे नाव आपण देतो हे वितरणामुळे हे शक्य होऊ लागलं जगाची भौगोलिक माहिती प्राकृतिक भूगोलात मोठ्या प्रमाणात समाविष्ट झाली म्हणजेच वितरणात्मक स्वरूपामुळे काय झालं की जगात असणाऱ्या वेगवेगळ्या भौगोलिक घटकांची माहिती ही प्राकृतिक भूगोलामध्ये सविस्तरपणे सांगण्यात येऊ लागली की जी फक्त नैसर्गिक घटकाशी संबंधित अशी आहे वितरणात्मक स्वरूपामुळे दोन प्रदेशातील तुलनात्मक अभ्यास करता येऊ लागला म्हणजेच काय झालं वितरणात्मक स्वरूपामुळे दोन प्रदेशातील तुलना दोन घटक जे नैसर्गिक घटक आहेत ते वेगवेगळ्या भागात असतील फॉर एक्झाम्पल डोंगराळ भाग महाराष्ट्रातला डोंगराळ भाग आहे आणि आपण एक पकडू की कर्नाटक मधला डोंगराळ भाग आहे तर या दोन वेगवेगळ्या राज्यातलं असणाऱ्या डोंगरांची माहिती सांगत असताना त्याची तुलना होऊ लागली म्हणजे ती तुलना कशा प्रकारे करण्यात येऊ लागली कर्नाटकातील असणाऱ्या डोंगरांची उंचीपेक्षा महाराष्ट्रातील डोंगरांच्या रंग उंच आहे म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारची तुलना होऊ लागली त्या डोंगराळ भागातील असणाऱ्या वनस्पतीची तुलना होऊ लागली त्या डोंगराळ भागात असणाऱ्या प्राण्यांची तुलना होऊ लागली त्या डोंगराळ भागातील असणाऱ्या माती असतील खनिज असतील रसायन असतील ह्या सगळ्या घटकांची माहिती ही तुलनात्मक पद्धतीने करण्यात येऊ लागली म्हणजे ते वितरणानुसार शक्य झाले आहे उदाहरणार्थ पर्वतीय भागातील हवामान व इतर ठिकाणातील हवामान बदल कशामुळे काळ होऊ लागला किंवा का झाला याचा अभ्यास ह्या वितरणात्मक स्वरूपामुळे शक्य होऊ लागला तर हे वितरणात्मक स्वरूपाची माहिती आपण याच्यामार्फत पाहणार आहोत त्यानंतर पुढचा जो पॉइंट आहे तो गतिमान असून गतिमान स्वरूपामुळे शीघ्र गतीने व मंद गतीने होणारे बदल व स्थायी आणि तात्पुरते होणारे बदल यांचे स्पष्टीकरण होऊ लागले म्हणजे गतिमान स्वरूप म्हणजेच काय की त्या विषयाची डिटेल किंवा त्या विषयाची माहिती चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचू लागली किंवा आपल्याला माहिती मिळू लागली वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणचे घटक समजू लागले म्हणजे ते स्वरूप गतिमान होत चाललेले म्हणजे माहिती जास्त मिळत चालली म्हणून त्यातनं अजून शिकणं अजून काही नवीन गोष्टी घेणं तर हे शीघ्र गतीने किंवा मंद गतीने जे काही बदल होतात भूपृष्ठावर त्याच्याबद्दलची असणारी जिज्ञासा ही वाढू लागली आणि स्पष्टीकरण होऊ लागलं ह्या गतिमान स्वरूपामुळे विज्ञान असेल सुदूर संवेदन तंत्र असेल भौगोलिक माहिती प्रणालीमुळे अभ्यास अधिक अचूक व व्यापकपणे करणे शक्य झाले म्हणजेच काय सायन्सचा हा विषय आहे सायन्सचं काय काम असतं किंवा विज्ञानाचं काय काम तर त्या ठिकाणचा घटक असेल तर त्या घटकाची सविस्तर माहिती काढणं म्हणजे फॉर एक्झाम्पल डोंगराळ भाग आहे त्या डोंगराळ भागातील सगळे खडक कुठले खरीज कुठली तिथली वनस्पती कुठली त्या ठिकाणचे प्राणी कोणते ही डिटेल आपण माहिती घेतो विज्ञानाच्या मध्ये सुदूर संवेदन तंत्र काय ते सुदूर संवेदन तंत्र असं आहे की जगाच्या पाठीवर कुठलाही भाग कुठल्याही ठिकाणचा राहू द्या की जिथे माणूस शक्य जाणं शक्य नाहीये तरी सुदूर संवेदनाच्या मार्फत आपण त्या ठिकाणची माहिती मिळवू शकतो भौगोलिक माहिती प्रणालीमुळे त्या ठिकाणच्या असणाऱ्या डिटेल्स घटकावाईज आपण एखादा नकाशे किंवा एखाद्या घटकाची माहिती सविस्तरपणे सांगू शकतो म्हणजे हे अचूक मूल्यमापन त्या विषयाचं किंवा त्या भौगोलिक घटकांचं आपल्याला ह्या गतिमान स्वरूपामुळे शक्य झालं एखाद्या घटकाबद्दल पूर्वी प्राप्त झालेली माहिती अद्ययावत केली जाऊ लागली म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ग्रीकांच्या कालखंडामध्ये पृथ्वीचं अंतर किती आहे किंवा पृथ्वीचं व्यास त्रिज्या याच्याबद्दलची माहिती अंदाजे दिली गेली की त्याला कुठल्याही प्रकारचं सायंटिफिक प्रूफ नव्हतं तर आता सुदूर संवेदन आणि भौगोलिक माहिती प्रणाली किंवा उपग्रह जे सॅटेलाइटचे अवकाशात सोडले जाते त्याच्यामार्फत आपण प्रॉपर किंवा तंतोतंत त्याचं अंतर त्या दोन ठिकाणामधील अंतर असेल किंवा पृथ्वीची त्रिज्या असेल व्यास असेल हे आपण परफेक्ट सांगू शकतो म्हणजे ती माहिती जी आहे ती अद्ययावतपणे आणि डिटेल आपल्याला मिळू लागली हे गतिमान स्वरूपामुळे शक्य झालं
इंटरनेट व दळणवळणाच्या विविध माध्यमांमुळे सदर माहिती वेगवेगळ्या भाषांमधून आपण सर्व्हरपर्यंत आज आपल्याला मिळते. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं, गुगलवर जर आपण सर्च केलं तर कुठलाही पॉइंट टाकला तर तो आपल्याला मिळतो. आता प्रश्न असतो की कुठलं लँग्वेज, जर तुम्ही इंग्लिश मध्ये डिमांड केलं तर इंग्लिश मध्ये तुम्हाला ती माहिती मिळणार, हिंदी मध्ये मिळाली तर हिंदी मध्ये मिळणार, मराठी सांगितलं तर मराठीत मिळेल. म्हणजे हे इंटरनेटच्या मार्फत जे काही देवाणघेवाणचं, म्हणजे माहिती देवाणघेवाण, दळणवळण म्हणजे काय, देवाणघेवाण करणं, म्हणजे माहितीची देवाणघेवाण आपल्याला इझी झालेली आहे. सोशल मीडिया खूप असे साधन आहे की त्याच्यामार्फत आपल्यापर्यंत माहिती पोहोचते. वेगवेगळ्या माध्यमातून आपण माहिती मिळवू शकतो आणि तिची माहितीचा अभ्यास, ज्या माहितीचा उपयोग आपल्याला सविस्तरपणे अभ्यास करण्यासाठी चांगल्या प्रकारे होतो. म्हणजेच काय, डोळ्यांना सहज दिसणारे बदल सुदूर संवेदन तंत्रामुळे व आधुनिक कॅमेऱ्यामुळे आपणास प्राकृतिक घटकरूप प्रक्रिया सहज नोंदवता येतात. म्हणजे सुदूर संवेदनामुळे काय होतं की सॅटेलाइट काय करतं, रिमोट सेन्सिंग म्हणजे काय, रिमोट सुदूर संवेदन म्हणजेच की दुर्गम भागातील माहिती आपण कशा प्रकारे मिळवतो, तर सॅटेलाइटच्या मार्फत त्या भागाचा फोटो काढायचा, त्या फोटोच्या इंटरप्रिटेशन आपण करायचं, त्या ठिकाणी असणारे घटक कसे आहेत, कुठले आहेत हे सांगणं शक्य झाले. कॅमेराचं छायाचित्रण जे की अवकाशामध्ये विमानाच्या मार्फत फोटो काढले जातात, त्या फोटोची माहिती देणं किंवा त्या फोटोबद्दलची माहिती सांगणं हे आपल्याला गतिमान स्वरूपामध्ये शक्य झालं. त्यानंतरचा जो पॉइंट आहे तो शास्त्रीय स्वरूप, प्राकृतिक घटकांचा इतर विज्ञानाच्या शाखेप्रमाणे अभ्यास केला जाऊ लागला. म्हणजे शास्त्रीय स्वरूप प्राप्त झालं भूगोलाला, प्राकृतिक भूगोलाला किंवा भूगोलाला, तर त्याचा सायंटिफिक प्रमाणे किंवा सायंटिफिक पद्धतीने अभ्यास होऊ लागला. प्राकृतिक घटकांची माहिती मिळवताना विविध क्रिया प्रक्रिया व घटना यांचे काळजीपूर्वक निरीक्षण केले जाऊ, म्हणजे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, नारळाची झाडं कोकणातच जास्त आहे, ते काय आहे, तर तिथले मातीचा प्रकार असेल, तिथल्या असणाऱ्या हवामानाचा प्रकार असेल, हे डिटेल एकमेकांशी संबंधित असणाऱ्या क्रिया प्रक्रिया घटना हे शास्त्रीय स्वरूपामुळे आपल्याला शक्य झालेलं आहे. गुगल विषयात शास्त्रीय पद्धतींचा वापर होऊन त्याचा विकास होत गेला आहे. आज जर आपण बघितलं गुगलचा, म्हणजे थोडक्यात बघा की आज हवामानाचा अंदाज ज्यावेळेस सांगितला जातो की पाऊस इकडे मुसळधार होईल असा अंदाज ज्यावेळेस वेधशाळा वर्तवते, ते अंदाज वर्तवतात, ते कन्फर्मेशन नसतं किंवा फिक्स सांगत नाही की ते पाऊस येईल. ते अंदाज कशाच्या मार्फत वर्तवला जातो, जे की समुद्रात येणारे वारे कुठल्या दिशेने चालले, त्याचा वेग काय आहे, त्याची दिशा कुठली आहे, त्या दिशाने वेगाच्या मार्फत ते डायरेक्शन करून पुढचा अंदाज व्यक्त करतात. म्हणजे शक्य कशामुळे झाल्यानंतर शास्त्रीय किंवा सायंटिफिक अप्रोचमुळे ही माहिती आपण लोकांपर्यंत किंवा समाजापर्यंत पोहोचू शकतो, तर शास्त्रीय स्वरूपामुळे शक्य झाले. उदाहरणार्थ वेगनरचा भूखंडमन सिद्धांत बघा की 1912 त्याने तो मांडलेला होता, पण आजपर्यंत म्हणजे 100 वर्ष पूर्ण होऊन गेली, म्हणजे जवळपास 108-109 वर्ष झालेले आहेत वेगनरचा भूखंडमन सिद्धांत मांडला, पण तो आजही जगामध्ये ज्या वेळेस खंड मनाची थेरी किंवा भूखंड मनाचा सिद्धांत किंवा भूखंड मनाचा अभ्यास करायचा असेल, तर त्या वेगनरने मांडलेले जे काही अझम्पशन्स आहेत किंवा त्याने जे सांगितलेले गृहितक आहेत किंवा त्याने जी माहिती सांगितलेली आहे त्या माहितीचा आधार घेऊनच आज ते अझ्युम करूनच आपण त्याच्याबद्दलची कुठल्याही घटकाची माहिती सांगू शकतो. म्हणजे कुठल्याही घटकाची माहिती सांगत असताना त्याचा बेस काय आहे, तर थोडक्यात वेगनरचा भूखंडमन सिद्धांत बेस भेटतो आणि आपण पुढे त्याच्यावर सायन्स करू शकतो. त्याला आपण म्हणतो रिव्ह्यू ऑफ लिटरेचर, म्हणजे पूर्वी केलेला अभ्यास याच्यामार्फत आपण त्या घटकाची माहिती देऊ शकतो. हे झालं शास्त्रीय स्वरूप. त्यानंतर जे आहे ते अंतर्विद्याशाखीय स्वरूप. आता अंतर्विद्याशाखीय स्वरूपामध्ये माहिती घेत असताना इतर घटकांशी, म्हणजे प्राकृतिक भूगोलाचा इतर कोणत्या कोणत्या शाखा ज्या आहेत किंवा कुठले जे विषय आहेत त्याच्या संबंधीचा कसा संबंध, त्या दोघांमध्ये असणारा संबंध काय आहे, त्या वेगवेगळ्या विषयाचा प्राकृतिक भूगोलाशी संबंध काय आहे, रिलेशन्स काय आहे दोन्हीमध्ये, आणि त्याच्यातनं जर एखाद्या घटकाची माहिती सांगतो तरी आपण अंतर्विद्याशाखीय स्वरूपामध्ये करणं आपल्याला शक्य झालं. या अभ्यास पद्धतीमुळे मिळणारा ज्ञान तसेच सखोल माहिती सर्वसमावेशक अचूक असते. म्हणजे थोडक्यात जर द्यायचं झालं तर प्राकृतिक भूगोल आणि कृषी भूगोल. आता प्राकृतिक भूगोलाचा आणि कृषी भूगोलाचा एकमेकांशी संबंध आहे. उदाहरणार्थ कसं सांगता येईल आपल्याला, तर प्राकृतिक भूगोलातील असणारे घटक, उदाहरणार्थ जमीन, माती, माती सुपीक असेल तर त्या ठिकाणी शेती पिकणार, शेती पिकली तर आपल्याला त्यातनं अन्नधान्य उत्पादन किंवा फळं भाज्या हे आपल्याला मिळणार. म्हणजेच कुठं ना कुठं प्राकृतिक भूगोलाचा आणि कृषी भूगोलाचा एकमेकाशी संबंधित आहे. म्हणजे हे अंतर्विद्याशाखीय स्वरूप आहे की ज्याच्यात आपल्याला दुसऱ्या घटकाची माहिती होते. म्हणजे शेतीतनं ऊस निघाला, ऊसापासून साखर कारखाना झाला, साखर तयार होतो, मग तो तृतीय व्यवसाय तो त्यातनं निर्माण होऊन जातो, तृतीय व्यवसाय. त्याचबरोबर इतर सर्व विषयांशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध येतो. म्हणजे सर्व विज्ञान शाखांचा एकमेकांशी संबंध, म्हणजे प्राकृतिक भूगोलाचा सर्व शाखांशी संबंध. उदाहरणार्थ सांगता येईल प्राकृतिक भूगोल आणि हवामानशास्त्र,
प्राकृतिक भूगोलात ज्या ठिकाणी वेगवेगळे भौगोलिक क्षेत्र आहेत त्या ठिकाणच्या हवामानाची परिस्थिती वेगळी असते. प्राकृतिक भूगोल आणि मृदा भूगोल, प्राकृतिक रचना कशी आहे म्हणजे खडकांची रचना कशी आहे त्या पद्धतीने त्या ठिकाणच्या मातीची रचना असते, म्हणजे काय अशा वेगवेगळे घटक एकमेकांशी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या संबंधित असतात. एकाच घटकाचा अभ्यास करण्यासाठी वेगवेगळ्या विषयाचे तज्ञ एकत्र येऊ लागले या अंतर्गत शाखेच्या स्वरूपामुळे, आणि त्यातनं शास्त्रीय माहिती की जी सायंटिफिक अप्रोच आणि ते खरंच काहीतरी त्यातनं साध्य होत आहे हे आपल्याला त्या ठिकाणी मिळवलं. उदाहरणार्थ सांगता येईल की खनिज हे भूगोलाशी संबंधित आहे, पण त्या खनिजाचं त्या खनिजाचं ज्यावेळेस आपण पूर्ण खनिजामधून एखादं लोखंड तयार करतो किंवा एखादं रसायन तयार करतो ते कुठेतरी केमिस्ट्रीशी किंवा रसायनशास्त्र या विषयाशी संबंधित तो विषय जातो, किंवा खनिज कुठून येतात तर भूगर्भात म्हणजे जिओलॉजीशी संबंधित हा विषय भूगर्भशास्त्र म्हणजे भूगर्भशास्त्र भूगोल दर्शवायचं होतं. म्हणजे हे अंतर्बुद्ध्याशक्ती स्वरूप त्यातनं निर्माण होतं, त्यातनं कुठल्या तरी आपण काय ऑब्झर्वेशनवर पोहोचू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ उदाहरण दिलेलं आहे बघा, विदारण ही प्रक्रिया जी आहे की वेदरिंग ज्याला आपण म्हणतो ही प्रक्रिया ज्यावेळेस आपण अभ्यासासाठी घेतो त्यावेळेस मृदा विज्ञान त्याचा अभ्यास केला जातो, जीवशास्त्राचा अभ्यास केला जातो, पदार्थ विज्ञान रसायनशास्त्र हवामानशास्त्र या विषयांच्या अभ्यासाकडून ती माहिती घेतली जाते, त्याचा विदारणाचा काय संबंध आहे हे आपण या प्रक्रियेच्या मार्फत सांगू शकतो. म्हणजे हे अंतर्विद्याशक्ती स्वरूप आपण अशा पद्धतीने सांगू शकतो. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो उपयोजित स्वरूप. प्राकृतिक भूगोलातील ज्ञानाचा व अभ्यासाचा वापर मानवाच्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी किंवा त्याची तीव्रता कमी करण्यासाठी होऊ लागला, म्हणजे उपयोजित स्वरूपामुळे काय होऊ लागलं तर मानवासाठी त्याचा वापर होऊ लागला. उदाहरणार्थ चक्रीवादळाचा इशारा दिला जातो व दिला गेला असेल की पुढील 4 तासामध्ये समुद्र किनाऱ्यावरील सगळ्या लोकांनी सुरक्षित ठिकाणी हलवावं, म्हणजे शक्य कशामुळे झालं तरी उपयोजित स्वरूपामुळे, म्हणजे भूगोल अप्लाय पद्धतीने वापरण्यात येऊ लागला की ज्या काही अंदाजामार्फत शास्त्रीय स्वरूपामुळे सांगितलं जातं की वाऱ्याच्या मार्फत त्या ठिकाणी वारा आला आहे तिथून कमी दाबाच्या पट्ट्याकडनं जास्त दाबाकडे वारे वाहतात किंवा जास्त दाबाकडनं कमी दाबाकडे वारे वाहतात, त्यावेळेस त्या ठिकाणी चक्रीवादळाची परिस्थिती निर्माण होते. म्हणून हे तिथून माणसांना किंवा त्या समाजाला सावध करण्यासाठी केलं उपयोजित शास्त्राचा उपयोजित स्वरूपाचा किंवा उपयोजित भूगोलाचा आपण वापर करू शकतो. या स्वरूपामुळे शासनाच्या खासगी कंपन्यांच्या योजनांच्या अंमलबजावणी करणे शक्य झाले आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शासकीय असतील किंवा खासगी कंपन्या असतील तर त्या कंपन्यांमध्ये देखील उपयोजित स्वरूपामुळे काही गोष्टी शक्य आहेत. म्हणजे थोडक्यात बघा, जीपीएस हा जीआयएस एक भाग आहे. जीपीएस हा तुम्हाला वॉटर टॅबला जीपीएस कनेक्शन लावू शकतं किंवा तुम्ही लाईट मीटरला देखील आपण जीपीएस लावू शकतो किंवा आपण गाड्यांवर देखील जीपीएस लावू शकतो. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आपण कुठली बस कुठं आलेली आहे त्याचं रीडिंग किती काउंटिंग आहे हे सगळं आपण ह्या अप्लाइड जॉग्राफी किंवा उपयोजित स्वरूपामुळे आपल्याला ते पाहणं शक्य झालेलं आहे. नियोजन व्यवस्थापनामध्ये देखील याचा वापर मोठ्या प्रमाणात करता येतो. उदाहरणार्थ पाणबळ क्षेत्राचं व्यवस्थापन करायचं, पुराचं व्यवस्थापन करायचं, दरडी कोसळले दरडी कोसळत असताना त्या ठिकाणी दरडींना दरड जे आहे डोंगराळ भागामध्ये तर स्टिचिंग कसं करायचं त्याच्याबद्दलची पण माहिती आपण सांगू शकतो. सुनामीची माहिती सिस्मिओग्राफीच्या मार्फत आपण सिस्मिओलॉजी किंवा जे काही भूकंपराभ यंत्र जे आहे ते अंतरंग भागात कुठं बसवलं असेल भूपृष्ठाच्या किनारपट्टीवर तर त्या ठिकाणी हादरे काउंट झाले तर सुनामी निर्माण होते का नाही हे असे सगळे उपयोजित शास्त्रामुळे आपल्याला शक्य झालेले आहे. भूमिपात म्हणजे लँडस्लाईड धरणाचं स्थान कुठं निश्चित करायचं, अंतरंग भागातील असणारी रचना ती कशा प्रकारची आहे, त्या रचनेच्या मार्फत आपण ठरू शकतो की इथं काय निर्माण करायचं, म्हणजे धरण बांधायचं असेल तर त्या ठिकाणी काय करावं, रेल्वे मार्ग सुचवणं, नवीन रस्ते तयार करायचे, तर या सगळ्या प्राकृतिक पर्यावरणाचा अभ्यास अतिशय महत्वाचा या घटकामध्ये आपल्याला सांगता येईल. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो क्रमबद्ध स्वरूप, म्हणजेच काय भूगोलाचं स्वरूप किंवा प्राकृतिक भूगोलाचं एक क्रमबद्ध स्वरूप असं होत गेलेलं आहे. उदाहरणार्थ आपण या प्रॉपर्टीच्या या प्रेझेंटेशनच्या मार्फत आपण पाहू की एखाद्या घटकाचा अभ्यास करताना त्याची मांडणी एका विशिष्ट क्रमानुसार केली जाते. म्हणजेच काय बघा, साखरेचं उत्पादन घ्यायचं आहे तर सुरुवात कशापासून केली जाते, जमीन सुपीक आहे का, त्या ठिकाणी ऊस लागवड होऊ शकते का, उसाला लागणारं पाणी त्या ठिकाणी उपलब्ध आहे का, त्या ठिकाणी असणारा कच्चा माल जो ऊस आहे तो कारखान्यापर्यंत पोहोचवायला कारखाना जवळ आहे का, कारखान्यात तो माल पिकपर्यंत पोहोचवायला किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या ठिकाणी व्यापारी केंद्र ज्याला आपण म्हणतो की मार्केट ते तिथं आहे का, हे म्हणजे एकमेकांशी क्रमबद्ध आहे किंवा एकमेकांवर ज्याला की हायरार्की म्हणतो आपण ती त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. यामुळे अभ्यासाची व्यापकता चिकित्सा विश्लेषण हळूहळू वाढवते. म्हणजेच काय क्रमबद्ध स्वरूपामुळे काय होतं की एकमेकांवर डिपेंडेंट नाही म्हणजे एकमेकांवर ते आधारलेलं म्हणून त्यातनं आपल्याला त्या घटकाची किंवा त्या ठिकाणाची माहिती आपण चांगल्या प्रकारे समजू शकतो. विज्ञानाच्या अनेक विषयात सदर पद्धती वापरली जात आहे म्हणजे एकमेकांवर डिपेंडेंट. सायन्सच्या वेगवेगळ्या घटकांमध्ये काय, फॉर एक्झाम्पल आपण ज्यावेळेस बॉटनीचा अभ्यास करतो बॉटनीमध्ये वनस्पतींचा अभ्यास सविस्तरपणे केला. आता वनस्पतींचा अभ्यास करत असताना
त्याचा सुरुवात कुठून होणार आहे तर त्या ठिकाणी जमीन कशी त्या ठिकाणी माती कशी आहे मातीत असणारे पोटेंशियल घटक जे आहेत त्या वनस्पतीसाठी ते त्या ठिकाणी किती प्रमाणात आहे या सगळ्याचा अभ्यास क्रमबद्ध पद्धतीने केला जातो आणि मग त्यावेळेस सांगतात की यातून या ठिकाणी किती फळ किती फुलं किती वनस्पती निर्माण होऊ शकतात ही घटक आपण या क्रमबद्ध स्वरूपाच्या मदतीने ते आपण सांगू शकतो एकदा घटनेची पूर्वीची व नंतरची परिस्थिती देखील आपण व्यवस्थापन या क्रमबद्ध स्वरूपामध्ये करू शकतो उदाहरणार्थ भूकंपाचा अभ्यास करत असताना भूकंप म्हणजे काय भूकंपाचे प्रकार कुठले कारण कुठले परिणाम कुठले वितरण तीव्रता उपयोजना करता येऊ शकते म्हणजे थोडक्यात बघा की ज्याला भूकंप प्रवण क्षेत्र म्हणतो आपण त्या ठिकाणी भूकंप होत असेल भूकंपाचा प्रकार कुठला आहे त्या पद्धतीने अभ्यासू शकतो भूकंपाचे कारण होऊ शकतो भूकंपाचे परिणाम होऊ शकतो वितरण होऊ शकतो तीव्रता होऊ शकतो हे घटक आपण त्या ठिकाणी क्रमबद्ध स्वरूपाने सांगू शकतो तर हे सात पॉइंट जे आहेत ते आपण प्राकृतिक भूगोलाच्या स्वरूपामध्ये आपण अभ्यासलेले आहेत आणि ह्या स्वरूपावरूनच त्या ठिकाणचा सिलेबस किंवा त्या ठिकाणचं प्रकरण जे टॉपिकला असतं ते एकमेकांशी संबंधित मध्ये असलेलं आपल्याला पाहायला असलेले आपल्याला पाहायला मिळतात पुढचा जो पॉइंट आहे तर प्राकृतिक भूगोलाची व्याप्ती व्याप्ती म्हणजे या विषयामध्ये कोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो हे पाहिजे विस्तार कसा वाढलेला आहे म्हणजे प्राकृतिक भूगोलाचा विस्तार कुठल्या घटकांच्या मार्फत वाढलाय ते आपण याच्यामध्ये करू शकतो डब्ल्यू जी मोरे यांनी काय सांगितलं भूमी जल हवा मृदा वनस्पती व प्राणी यांचा अभ्यासाचा समावेश या विषयात केला म्हणजे प्रत्येक भूगोलतज्ञांचं वेगळं मत आहे आता त्याच्यामध्ये मी दोन तीन भूगोलतज्ञ घेतले त्यात पहिल्याने काय सांगितलं डब्ल्यू जी मोरे की भूमी म्हणजे जमीन असेल पाणी असेल हवा असेल माती असेल वनस्पती आणि प्राणी या सगळ्यांचा अभ्यास ह्या प्राकृतिक भूगोलाच्या व्याप्तीशी संबंधित आहे वल्चिन यांच्या मते शिलावरण वातावरण जलावरण व जीवावरण यांचा अभ्यास महत्त्वाचा आहे असं भूपृष्ठ समुद्र महासागर आणि वातावरण या घटकांचा अभ्यास महत्त्वाचा आहे म्हणजे ह्या सगळ्या भूगोल तज्ञांनी एक प्रकारे समान घटक सांगितले आहेत माती सांगितलेली आहे हवा सांगितलेला आहे त्याचबरोबर पाणीशी संबंधित सांगितलेलं आहे त्याचबरोबर जीवांशी संबंधित सांगितलं म्हणजे जे काही प्राकृतिक भूगोलाच्या शाखा ज्या आहेत तर त्याच्यामध्ये शिलावरण वातावरण जलावरण जीवावरण ह्याचं स्वरूप किंवा याची जी व्याप्ती आहे तर ही प्राकृतिक भूगोलाशी संबंधित कशी आहे ते आपण आता सविस्तरपणे पाहणार आहोत तर पहिला जो पॉइंट आहे तो प्राकृतिक भूगोलाची व्याप्ती त्याची थोडक्यात माहिती आपण घेऊ तर वरील सर्व भूगोलशास्त्रज्ञांच्या मते प्राकृतिक भूगोलाची व्याप्ती ही इतर नैसर्गिक घटकांशी संबंधित आहे हे स्पष्ट झालं त्यानुसार कुठले घटक जे आहेत की ज्याचं प्राकृतिक भूगोलाची व्याप्ती सांगण्यासाठी उपयोग होतो शिलावरण म्हणजे त्याला आपण मृदावरण पण म्हणतो वातावरण ज्याला की आपण हवामानशास्त्र पण म्हणतो जलावरण म्हणजे पाण्याशी संबंधित आहे जीवावरण म्हणजे जीवाशी संबंधित आहे इतर अभ्यास घटक जे सोड मी तर चार इमेज टाकले पहिले जे म्हणजे आहेत मृदा म्हणजे पर्वत वगैरे दुसरे जे म्हणजे ते हवामानाशी संबंधित आहे तिसरे जे इमेज आहे ते जलावरणाशी संबंधित आहे चौथीमध्ये बघू शकतो की आपलं वनस्पती दिसत आहे आणि काही प्राणी दिसतात समुद्राच्या आतले तर त्याच्यामार्फत आपण ती माहिती सांगू शकतो आणि पाचवा जो तो इतर अभ्यास घटक म्हणजे सगळ्याच घटकांचा अभ्यास काही तांत्रिक घटकांच्या मार्फत किंवा तांत्रिक माध्यमांच्या मार्फत तांत्रिक घटकांच्या किंवा टेक्निक्स ज्याला म्हणतो त्याच्यामार्फत कसं शिकतो ते आपण पाहू शकतो पहिला पॉइंट जो आहे तो शिलावरण ज्याला आपण मृदावरण असं म्हणतो या घटकामध्ये प्रामुख्याने कुठल्या घटकांचा विचार असतो पृथ्वीची प्राथमिक माहिती मिळते आपल्याला शिलावरणामध्ये काय होतं की पृथ्वीची प्राथमिक माहिती आपण सांगू शकतो म्हणजे बघा प्राकृतिक भूगोलाचा आणि शिलावरणाचा संबंध आहे म्हणजे प्राकृतिक भूगोलाच्या अंतर्गत भागातले जे काही घटक आहेत पृथ्वीची माहिती म्हणजे पृथ्वीची उत्क्रांती कशी झाली भूकंप झाला समजा तर माती बाहेर आतरली आहे म्हणजे अंतर्गत भागातून जी काही माती वरते किंवा जी खनिजं वर येतात त्याच्यामार्फत खडकांची निर्मिती होते म्हणजे पृथ्वीची माहिती आपण सांगू शकतो प्राथमिक माहिती पृथ्वीचे अंतरंग सांगू शकतो अंतरंगाची रचना व घटक आणि खडक हे आपण शिलावरणावर सांगू शकतो खंड व महासागर भूरूपे खंड व महासागर म्हणजे काय जमीन आणि पाणी यांचा एकमेकांशी संबंध कसा आहे तिथले भूरूप असेल भूकंप आणि ज्वालामुखी समुद्र आपण याच्याबद्दल देखील माहिती सांगू शकतो हे सगळं शिलावरणाच्या संबंधित घटक आहेत विदारा आणि मुर्दीची ग्रुप खनिज व भूपृष्ठावरील घटक म्हणजे शिलावरणाचे पॉइंट आता याचा प्राकृतिक भूगोलाशी संबंध काय तर प्राकृतिक भूगोलाची रचना म्हणजे किंवा जे काही प्राकृतिक घटक जे आहेत ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे विस्तारलेले आहेत म्हणजेच काय वेगवेगळ्या प्राकृतिक घटकांची रचना असेल तर त्या ठिकाणी ह्या सहा पॉइंट सांगितले हे वेगवेगळे आपल्याला त्या ठिकाणी भेटणार आहे म्हणजेच काय भूकंप कुठं होतो की ज्या ठिकाणी प्लेट्स आहेत आता इथं उदाहरण दाखवलेलं आहे तिथं तुम्हाला की त्या प्लेट्सच्या मार्फत बघा की त्या इमेज मध्ये आपल्याला दिसतंय त्या दोन प्लेट आहेत मग त्या दोन प्लेट एकमेकांशी घर्षण झालं तर त्या ठिकाणी वर लावा चालतोय जसं ज्वालामुखीचा उद्रेक होतोय असं आपल्याला दिसतं म्हणजेच काय तर भूकंप अशाच ठिकाणी होणार आहे सपाट भागामध्ये होणार आहे जिथे दोन प्लेट एकत्र आले प्लेट म्हणजे काय जे खंड आहे ते खंड एकमेकांना
जॉइंट कुठेतरी बॉर्डर आहे ना त्या बॉर्डरच्या ठिकाणी आपल्याला हे घटक आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून याचा अर्थ प्राकृतिक भूगोलाशी संबंध आहे म्हणजे त्याची व्याप्ती प्राकृतिक भूगोलाशी संबंधित आहे दुसरा जे आहे ते वातावरणशास्त्र म्हणजे हवामानशास्त्र हवामान हवामानाची विविध अंगे प्राकृतिक रचना वेगळी असेल तर त्या ठिकाणच्या हवामानाची विविध अंगे वेगवेगळी असतात वातावरणाची रचना त्या त्या ठिकाणची वेगळी असतात त्या ठिकाणचं तापमान पाऊस ह्या त्या त्या भागामध्ये वेगळं म्हणजे कोकणातला पाऊस आणि मराठवाड्याचा पाऊस याचं जर आपण तुलना केली तर कोकणात जास्त त्या ठिकाणची प्राकृतिक रचना वेगळी कारण समुद्र किनारपट्टी प्रदेश आहे कमी दाबाचे वारे किंवा त्या ठिकाणी म्हणजे काही वारे येतात ते इकडं डोंगराळ सैदर पर्वतांना आणू शकतात आडतात आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो म्हणजे तिथे जास्त पाऊस पडतो म्हणजे बघा की कुठं ना कुठं प्राकृतिक घटक त्या त्याला कारण होते म्हणजेच कुठला घटक आहे डोंगराळ भाग मराठवाड्यामध्ये सपाट भाग आहे डोंगराळ भाग बारीक डोंगराळ भाग आहे डोंगराळ रांगा आहे तर तिथे एवढा पाऊस पडणार नाही आर्द्रता वारा वाऱ्याचे प्रकार तर वारा जास्त कुठं असतो किनारपट्टी प्रदेशामध्ये जास्त वारा आपण पाहिला ढग ढगांचे प्रकार ढग वेगवेगळे असतात जिथं सपाट भाग आहे त्या ठिकाणी क्लिअर स्काय आपल्याला मिळते ज्या ठिकाणी उष्ण व दमट हवामान असेल तर त्या ठिकाणचे ढग आपल्याला ढगाळ असं वातावरण बऱ्यापैकी दिसेल म्हणजे समुद्र किनाऱ्यावर जर गेला तर कंटिन्यू तुम्हाला ढगाळ वातावरण अनुभवायला मिळेल हवामानाचे विविध प्रकार तसेच हवामानाची विशेष समस्या आपण ह्या प्राकृतिक भूगोलाच्या मार्फत सांगू शकतो वातावरणातील इतर प्रक्रिया देखील आपण सांगू शकतो म्हणजेच काय की प्राकृतिक भूगोल आणि हवामानशास्त्राचा एकमेकाशी संबंध आहे म्हणजे जसे प्राकृतिक रचना तसे हवामानाची विविधता आपल्याला वेगवेगळी पाहायला मिळते म्हणजे ही व्याप्ती जी आहे हवामानशास्त्र आणि प्राकृतिक भूगोल एकमेकाशी संबंधित आहे पुढचा जो पॉईंट आहे जलावरण जलावरणामध्ये काय आहे बरं जलावरणाचा अर्थ म्हणजे जलावरणाशी संबंधित म्हणजे प्राकृतिक भूगोलातील जलावरण आहे प्रथम असणार डोंगराळ भागामध्ये थोडीच पाणी साचणार आहे अजिबात साचणार नाही उतार आहे तीव्र उतार आहे मंद उतार आहे त्यामुळे त्या ठिकाणी पाणी साचणार पण जिथं सपाट खोलगड भाग आहे त्या ठिकाणी पाणी साचणार म्हणजेच प्राकृतिक भूगोलाची आणि जलावरणाचा एकमेकाशी संबंध आहे जिथं डोंगराळ भाग जास्त जलावरणाचे साठे आपल्याला पाहिजे होते ते पायथ्याला डोंगराळ भागाच्या पायथ्या समुद्र महासागराची ओळख जलावरणाच्या मार्फत शक्य आहे सागराची जलता जलाची क्षमता घनता तापमान हे आपण पाहू शकतो जलचक्र पाहू शकतो जलचक्राचं उदाहरण सांगते की पाऊस कसा पडतो पाऊस पडल्यानंतर समुद्रात बाष्पीभवन निर्माण होतं बाष्पीभवनातनं ते वारे बाष्प जे आहे त्या हवेमध्ये जातात त्यात ढगांची ढगांची निर्मिती होते मग ते ढगांना थंड हवा किंवा उष्णता हवा लागली तर त्याचं रूपांतर सांद्रीभवन होतं तर पाण्याच्या थेंबामध्ये होतं आणि त्या ठिकाणी पाऊस पडतो आणि पुन्हा त्याच पाऊस पडल्यानंतर जे पाणी समुद्रामध्ये किंवा नद्यांमध्ये साचतं पुन्हा त्याची वाव म्हणजे एक चक्र एक तयार आपल्याला त्या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं सुनामीच्या लाटा असतील सागर संपदा असेल सागर प्रदूषण या सर्व घटकांचा अभ्यास तसेच समुद्रातील विविध वनस्पती व प्राणी या सर्व घटकांचा अभ्यास आपण जलावरणामध्ये करतो आणि हे सर्व जलावरणाचे घटक प्राकृतिक भूगोलाशी संबंधित म्हणजेच काय प्राकृतिक भूगोलाची व्याप्ती वाढवण्याचं काम देखील जलावरण मोठ्या प्रमाणात करतो त्यानंतरचा पॉईंट आहे जीवावरण आता प्राकृतिक भूगोलाच्या रचनेवरच जीवावरण अवलंबून आहे सपाट भागामध्ये मानवी वस्त्या आपल्याला पाहायला मिळतील डोंगराळ भागामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला जंगलातील प्राणी वेगवेगळे वनस्पती आपल्याला पाहायला मिळते सपाट मैदानी प्रदेशामध्ये चांगल्या प्रकारे पिकाचं उत्पन्न त्यावर आधारित असलेली लोकसंख्या आपण पाहिली म्हणजे जीवावरण त्या ठिकाणी पाहता आपण पाहू शकतो आणि त्याचा प्राकृतिक भूगोलाशी संबंध देखील कसा आहे ते आपण सांगू शकतो मानव व इतर सूक्ष्म जीवजंतू जसं जगामध्ये दाट प्रमाण असेल तर सगळ्या प्रकारचे जे प्राणी सूक्ष्म जीवजंतूपासून तर मोठ्या प्राण्यांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतात सजीवांच्या उत्कृष्ट विकास कसा झालेला आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आणि परिसंस्था जे म्हणतो आपण इकोसिस्टीम ते एकमेकांवर आधारलेली जी असते ती जीवावरणाशी संबंधित असलेली आपल्याला पाहायला मिळतात हे घटक आपण जीवावरणामध्ये पाहू शकतो आणि ह्याचाच प्राकृतिक भूगोलाशी संबंधित असल्यामुळे त्याची व्याप्ती वाढत जाते इतर अभ्यास घटक कुठले आहेत तर सूर्यमालेतील ग्रह आणि तारे याचाही प्राकृतिक भूगोलाशी संबंधित आहे का भूगोलाशी संबंधित आहे मानवनिर्मित उपग्रह उपग्रह कशाला सोडलेले आहेत तर भूगोलाचे माहिती मिळवण्यासाठी आणि त्या प्राकृतिक भूगोलाचं स्वरूप कसं आहे ते आपण ह्या उपग्रहांच्या मार्फत मिळू शकतो आणि ते मिळवल्याच्या नंतर त्याची व्याप्ती किंवा विस्तार आपण चांगल्या प्रकारे करू शकतो नकाशा भूमापन असेल जागतिक तापमानावर कशा प्रकारे होते त्यामुळे ओझोन वायूच्या रासाचं आम्ल पर्जन्य प्राकृतिक भूगोलाचे उपयोजन हे सगळे घटक आपण याच्या मार्फत सांगू शकतो तर अशा प्रकारे आपल्याला इतर अभ्यास घटक पाहता येतील आणि म्हणूनच या पूर्ण टॉपिकमध्ये आपण हे पाहिलेलं आहे की प्राकृतिक स्वरूपाने प्राकृतिक भूगोलाची स्वरूपाने व्याप्ती कशा प्रकारे आहे आणि या स्वरूपाने व्याप्तीच्या मार्फतच आपण त्या प्राकृतिक भूगोलाची ओळख थोडक्यात सांगितलेली आणि प्राकृतिक भूगोल कसा वाढलेला आहे ते आपण त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न थँक्यू